वेलकम बॅक फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक कॉन्व्हर्सेशन बघणार आहोत बिटवीन संतोष अँड रोहित. ओके, सो विदाउट वेस्टिंग एनी टाइम फ्रेंड्स, चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी गोंधळलो आहे, मला काय करावे हे समजत नाही. आय एम कन्फ्यूज, आय डोंट नो व्हॉट टू डू. आय एम कन्फ्यूज, आय डोंट नो व्हॉट टू डू. तुझ्या मनात काय आहे रोहित? कदाचित मी मदत करू शकेन. व्हॉट्स ऑन युअर माइंड रोहित? मे बी आय कॅन हेल्प. व्हॉट्स ऑन युअर माइंड रोहित? मे बी आय कॅन हेल्प. हे माझ्या करिअर बद्दल आहे. मला खात्री नाही की मी माझ्या सध्याच्या नोकरीत राहावे की काहीतरी नवीन शोधावे. इट इज अबाउट माय करिअर. आय एम नॉट शुअर इफ आय शुड स्टे इन माय करंट जॉब और लुक फॉर समथिंग न्यू. इट इज अबाउट माय करिअर. आय एम नॉट शुअर इफ आय शुड स्टे इन माय करंट जॉब और लुक फॉर समथिंग न्यू. खूप मोठा निर्णय आहे. तुम्हाला असे का वाटते याचा तुम्ही विचार केला आहे का? That is a big decision. Have you thought about why you are feeling this way? That is a big decision. Have you thought about why you are feeling this way? होय, मला असे वाटते की मी आता इथे जास्त शिकत नाही. पण नोकरी बदलणे योग्य आहे की नाही याची मला खात्री नाही. Yeah, I feel like I'm not learning much here anymore, but I'm not sure if changing job is right. Yeah, I feel like I'm not learning much here anymore, but I'm not sure if changing job is right. समजले. कधी-कधी बदल मदत करू शकतो, परंतु ते तुमच्या धैर्यावर अवलंबून असते. तुमच्या मनात करिअरचे विशिष्ट ध्येय आहे का? Understandable. Sometimes a change can help, but it depends on your goals. Do you have a specific career goal in mind? Understandable. Sometimes a change can help, but it depends on your goals. Do you have a specific career goal in mind? मला प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये अधिक कौशल्य विकसित करायची आहेत. परंतु मला काळजी वाटते की मी आता नोकरी सोडली तर मला नंतर पश्चाताप होईल. I want to develop more skills in project management, but I am worried if I leave the job now, I might regret it later. I want to develop more skills in project management, but I am worried if I leave the job now, I might regret it later. आधी तुमच्या मॅनेजरशी बोलायला हवं. तुमच्या सध्याच्या टीममध्ये काही संधी आहेत का ते पहा. Maybe you should talk to your manager first. See if there are any opportunities within your current team. फ्रेंड्स, जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असेल तर मला खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. ओके, आय वॉन्ट सच काइंड ऑफ व्हिडिओ असं कमेंट करा. ही चांगली कल्पना आहे, पण मी त्याला ते सांगण्यास संकोच करत आहे. दॅट इज अ गुड आयडिया बट आय हॅव बीन हेजिटेंट टू टेल हिम दॅट. दॅट इज अ गुड आयडिया बट आय हॅव बीन हेजिटेंट टू टेल हिम दॅट. अजिबात संकोच करू नका. तुम्ही तुमच्या ध्येयाबद्दल स्पष्ट असल्यास ते तुम्हाला त्यापर्यंत पोहोचण्यास मदत करतील. Don't hesitate. If you're clear about your goals, they might help you reach them. Don't hesitate. If you're clear about your goals, they might help you reach them. बरोबर आहे तुझं. मी माझ्या मॅनेजर सोबत मीटिंग सेट करेन आणि त्यावर चर्चा करेन. You are right. I will set up a meeting with my manager and discuss it. You are right. I will set up a meeting with my manager and discuss it. आणि जर तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही, तर किमान तुम्हाला माहित आहे की तुम्ही प्रयत्न केला आहे. मग तुम्ही आत्मविश्वासाने इतर संधी शोधू शकता. And if you don't get a positive response, at least you know you tried. Then you can look for other opportunities confidently. And if you don't get a positive response, at least you know you tried. Then you can look for other opportunities confidently. धन्यवाद संतोष. मला आता थोडं बरं वाटतंय. मी एका वेळी एक पाऊल टाकेन. थँक्स संतोष. आय फील अ बिट बेटर नाव. आय विल टेक वन स्टेप ॲट अ टाइम. थँक्स संतोष. आय फील अ बिट बेटर नाव. आय विल टेक वन स्टेप ॲट अ टाइम. केव्हाही रोहित, फक्त लक्षात ठेवा, तुम्ही जे काही निर्णय घ्याल ते तुमच्या दीर्घकालीन उद्दिष्टांशी जुळत असल्याची खात्री करा. Anytime, Rohit, just remember whatever you decide, make sure it aligns with your long term goals. Anytime, Rohit, just remember whatever you decide, make sure
It aligns with your long term goals. ओके फ्रेंड्स, तर हा होता आजचा व्हिडिओ. आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी फ्रेंड्स माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जो बेल आयकन आहे त्याला पण क्लिक करा. तर जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकीन तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा ज्यांना पण आपली इंग्लिश इम्प्रूव्ह करायची. ओके, थँक्यू सो मच फ्रेंड्स, टेक केअर, बाय.